नमस्ते. आज मी नारळाची शेवया बनवते. नारळाच्या रसातून खायच्या शेवया. हा काय ते आते आले ना, आतेला आवडतात म्हणून म्हटलं करूया. आते आणि मामा आले. आता तू मामा बोलतोस ना. हो. आपण मोदकाचं पीठ शिजवतो ना, तसंच पीठ शिजवायचा आणि ते शिजून झालं की मळायचं, असं साधारण मळायचं आणि साच्यात भरून शेवया पाडायचे. आणि शेवया पाडते मी ते इडलीच्या साच्यामध्ये. इडलीच्या साच्यानं बघा तेल लावून घेतलंय. आणि हे आमच्या आत्याने आणलं हे भांड. हा, आणि इथे हे खोबरा घेतलाय किसून, ह्याचा रस काढायचा. आणि आता मी बाहेर दाखवतो, मामा पण आलेत, काय करतात ते दाखवतो. हा. आणि आमची आत्या बघा साफसफाई करत असते. आज आतेचा ड्रेस नाही बोलला तू. मग आत्याला ड्रेसचे कॉम्प्लिमेंट द्यायलाच नको मम्मी, नेहमीच चांगला असतं त्यांचे ड्रेस. हा, एकदम भारी असतात त्यांचे ड्रेस आणि त्यांना सूट पण होतात ते, बरोबर है ना. हो. आता पाणी ठेवलं आहे. ते म्हणतात आते बोलत नाही बोलतात. आते बोलते. बोलते बोलते आणि सर्व करते पण, जेवण पण. आता इथे बघा नवीन पंप आणलेला आहे, जरा पॉवरफुल पंप आणला आहे. आमचा जुना पंप स्लो पॉवरचा होता, कमी पॉवरचा होता. पाईप फिटिंग. हे गरम केल्याने काय होतं की आतमध्ये लगेच जातं ना. आतमध्ये लगेच सर्व पायपिंग आमच्या मामानेच केली आहे. आपल्या सुरुवातीच्या 6 मध्ये राहिलं होतं ते बघा, इकडे अशी पाईपलाईन जोडलेली आहे. बाकी तर आपण जोडल्या होत्या. ह्याच्यावरचं हे कुठे आहे बूथ, आणि हे आता कुठे लावणार तुम्ही. आता वरती दोन्ही पण हे बघा इथे लावणार. इथे का लावतो, नाही तर पाणी ते थोडं ठेम ठेम पडत शेवाले पकडतील इकडे. हां होय काव्या, काव्या आणि ते बघा कोण आलंय. होय काव्या, कुठे होती तू एवढा दिवस. तिकडे जागा देवीला. तिकडे पाऊस होता काय. भरपूर. आता परवा भरपूर पडेल. भरपूर पडेल. तू काय केलं नाश्ता आता. नाश्ता आम्ही केला नाही. आता तू आमच्या घरी कधी येणार, इकडे कधी येणार. आता नाश्ता खायला यायचे. सांगता नाही. आता नाश्ता खायला येते का. हे बघ, हे बघ तू तू काव्या, तू कधी आलीस. आत्ता आता झाली. हे बघ मामाने काय काय लावलं बघ, सर्व पाईप. हे तू होती तेव्हा नव्हतं ना हे, है ना. हे बघ ट्रेन गाडीसारखं लावलं बघ. मी बसू. बस. तू पाय. छोटावाला पाईप पाहिजे तुला. बस. आता किती झालं, हा, किती झालं. थोडं आहे आता. थोडंच आहे. आमचं पण बाहेर थोडंसंच आहे. थोडंसं पाणी काढायचं आहे. केळीची झाडं आणले, ते 2 आहेत ना. त्यांनाच विचारू केळीची झाड कशाला आणली, कशाला आणली हो केळीची झाडं. केळीची झाडं हां आपल्या देवासाठी लागतात आणि आपल्या पूजेला आणि सत्यनारायणच्या. नाही, ह्याच्या अजून उत्तर काहीतरी वेगळं दिलेलं तुम्ही सुरुवातीला. हे तो आता लग्नासाठी लग्न झालं की पूजेला वापरतात. हां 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 अहो, लग्नाला खांब बांधायला बोला. हां तेच. याला पण तोरण ना, तोरण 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 ते लग्नाला तोरण बांधायला केळ लागतं. मम्मी 2-3 प्लंबरला काम नाही जे जमलं ते मामाने केलं. मग हां मामा आहे तर तसे पूर्ण पाणी एकदम व्यवस्थित बाहेर जातोय आणि इकडे बरोबर जातोय. ते काय म्हणाले होते माहिती का, हे कशाला आणले होते तुझ्या लग्नासाठी. अहो, ते पहिलं बोलले तसे, पण नंतर बोलत नाही बघ. आता इकडे आपलं हे वांड फोडून बघूया. इकडे गुळ. आपली गुळ किसली. हे बघ. अरे वा, हे शेवा खायला लय मजा येतात हम्म. है ना. हम्म. आणि ते पण आता हिरव्या पानावरती. हा, पानावरती.
आपण लगेच गरम गरम खोलू नका, हाताला वाफ लागते. हो. हा. होय, चल खाली. बस झालं ना सर्व? झालं सर्व. आणि हे माड वाढलं की हे जरा पाईप तो काढायचा मग. नंतर काढायचा ना? तो काय करायचं माहिती आहे? हां हा पाईप आहे ना, हां. त्याला कट करायचं म्हणजे इकडून करायचा ना तो? इकडे कट करायचा. आणि तसा घ्यायचा? हा डायरेक्ट तिकडे कट करून तो ह्याला लावायचा. तो पाईप उचलून गेला. हा मम्मी, कुठून पण मार. काय चालू आहे आता? शेत दाखव. शेवा पाडताना दिसतंय दिसतंय. आता बरोबर एक एक पाय एक एक टाकून उतरते बरोबर. हा, केळीचं झाड लावायला चालले. चला, हा एक डोक इकडे, दुसरं इकडे. ही पण तेच झाड आहे ना? पुलाव पत्ती आहे ती. हा, वरचीवर असला तरी चालेल. हे तुमचे झाड आहेत ना ही? बस बस, एवढा खड्डा बस झाला. आता इथे आपण काय काय लावलं इकडे? कोणकोणते झाड लावले? झाड लावलं. 2 केळीचे झाड, आणि पुलाव पत्ती ना, पुलाव पत्ती. एक पुलाव पत्ती आहे ना? 2 पुलाव पत्त्या. पहिले तिकडे लावलेले आहे, हां. पण आता केळीचं झाड आणलं ना, त्याच्याबरोबर ते पण आणलं. केकचे. चला त्यांच्या पुढ्यात दे. बघा, खाऊन बघा कसं लागतं बघा. तू पण घे. नाही तुम्ही फोटो मारतो नाही का? असं फक्त चमचं धरा फक्त त्याच्यावर धरा. रात्री परत जेवायचं आहे मला. रात्री नका देऊ. छे. बस आता ही टेस्ट करा, टेस्ट करा. हे लगेच संपतं ते, असं वाटत पण नाही. ते तुम्हाला असं वाटतंय एक एक 2-2, पण माणूस खायला गेलं की 4-3-4 तर खातच. गोड आणि ते जरा असंच. मस्त आहे. खरं काय? आत्यानेच बनवलंय. चार घे. तर हे आपल्यासाठी सर्वांसाठी. हे सेकंड. त्यांना भरलाय डबा. हे बघ, एकच बस. हे बघ, त्यानं भरलाय. ठीक आहे. टेस्ट करून सांगा आम्हाला कसे झाले. काकाचा मुलगा. हा. ए, कसं झालं मम्मी सांग. एकदम मस्त झालंय. आता तुम्हाला? छान झालं. अरे, ओके, छान झालं. हा काय? आता काव्या हातात धर. इकडे, आणि आम्हाला खाऊन दाखवशील हे कसं झालं? खाऊन दाखव जरा असं. नंतर जा, तू आतमध्ये खा, जा. आणि ये आमच्या घरी नंतर हा हा. उद्या. हो, उद्या मला. चल. बाय बाय. हा. हा. चला, आपलं प्लंबिंगचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. सर्व झालंय आपलं काम. झाडं पण आपण ऑलमोस्ट सर्व लावत आलेलो आहे. आता फक्त राहिला तर गेट है ना? राहिलाय. आता पाणी पण शिपायचं टेन्शन नाही. काय नाही, एक एक करून बघ होत जाते. आणि आपलं प्लंबिंगचं काम या मामानेच केलं ना सर्व. होय, होय. त्याचेच येऊन केलं. त्यांना जवळ आहे ना इथून. हां, म्हणजे 2 दिवसात केलं. आजचा दिवस आणि याच्या अगोदरचा 1 दिवस. अगोदर थोडा, आणि थोडासा उरला होता ते आता केला. हो बरोबर, कारण त्यावेळी आपलं सामान नाही मिळालं होतं. हे खास मी हे शेवया आहेत ना, नारळाचे रसातले शेवया आहेत ना, आत्तेला पाहिजे होते. हा, आत्याने खाल्लेले नाही होते ना, म्हणून मी तिच्यासाठी बनवले. हो, आणि मला कसं पूर्ण व्यवस्थित शूट करता का नाही आलं, कारण मला पायपिंगला ते पायपिंगचं काम होतं ना तुझं तिकडे मामांच्या जवळ हेल्प करायला. हा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.